हाय फ्रेंड, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मजेत. मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ चला बघूया पुढे. आता तुम्ही म्हणशाल की इथं ही काय अशी उभी राहिली आहे तोंड पुसत, तर मी आज दाखवते माझा मेकअप लुक. इथे मी चेहरा स्वच्छ धुवून घेतला आणि कॉटनच्या रुमालने मी आता पुसते. चेहरा पुसून झाल्यानंतर मी इथे लावते ही माझी सेफ्रॉन क्रीम. पूर्ण डॉट डॉट करून मी चेहऱ्याला गळ्याला असे लावून घेते ही क्रीम. तुम्ही इथे कोणती पण क्रीम वापरू शकता, तुम्ही जी वापरत असाल ती. बेबी क्रीम, पॉन्स क्रीम, जी तुम्हाला आवडत असेल ती. मी इथे सेफ्रॉनची वापरते, जी मला खूप आवडते. आणि ते मी ही क्रीम सगळे चेहऱ्याला व्यवस्थित लावून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. क्रीम लावून झाल्यानंतर आता वेळ आहे पावडर. क्रीम लावून झाल्यानंतर वेळ येते आता पावडरची. तर मी इथे वापरते लॅक्मेची कॉम्पॅक्ट पावडर, जी मी आवडीने लावते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये जास्त वेळ नाही भेटत, पण स्वतःसाठी दिला पाहिजे वेळ. मी तर इथे पावडर पफच्या मदतीने चेहऱ्याला पावडर लावून घेते. कानाला, गळ्याला गरजेचं आहे, नाही तर आपला चेहरा कानामध्ये गळ्यामध्ये खूप डिफरंट दिसतो. आता माझी पावडर लावून झाली. मी आता इथे लावते लिप बाम. थंडीचे दिवस आहे, होठ पूर्ण असे सुकल्यासारखे होतात. लिप बाम लावणं गरजेचं आहे. तुम्हाला जो आवडेल तो लिप बाम तुम्ही लावू शकता. तर इथे लावली मी आता टिकली. टिकली लावून झाल्यानंतर पूर्ण चेहऱ्याचा लुकच बदलला माझा. खूप छान वाटतं, मला स्वतःला पण खूप छान वाटतं टिकली लावल्यावर. टिकली लावून झालेली आहे. आता मी इथे ॲब्रो सेट करते, मला आवडतं. ॲब्रो सेट करण्यासाठी मी इथे घेतला हा ॲब्रो ब्रश. जे मी साईडला फक्त कॉर्नर आपले व्यवस्थित करून घेते पहिले, आणि नंतरला ॲब्रो पेन्सिलने डार्क करून घेणार. तर इथे मी ॲब्रो पेन्सिलने ॲब्रो फिल करून घेतलं. आता वेळ लिपस्टिक. तुम्हाला जर नसेल आवडत रोज लावायला तर ठीक आहे, मला आवडते, मी ट्राय करते. तर काजळ पण मी रोज लावते, मला खूप आवडतं. काजळ लावून झालं, कसे दिसते नक्की सांगा. आता हे आयलायनर आहे, मी आयलायनर नाही लावणार आहे, पण त्याच्या मदतीने मी एक छोटासा असा गंध लावला. माझ्याकडे काळ्या गंधाची बॉटल नाही आहे, म्हणून मी आयलायनरचा वापर करते इथे. आणि सिंदूर. आता मी इथे केस विंचरून घेते. तर इथे रेडी झाले मी. स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे का नाही दिला पाहिजे, नक्की सांगा मला कमेंट करून. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय.